तर नमस्कार भावनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल संघर्ष एडिटरमध्ये आणि मी संघर्ष. तर भावनो, फायनली आपलं हेअर इफेक्टवर व्हिडिओ आला आहे. काय विषय नाही. तर आतापर्यंत म्हणजे आपल्यासारखा व्हिडिओ कोणी आतापर्यंत टाकला नाही यूट्यूबवरती हेअर इफेक्टवरती. तर ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे कशाप्रकारे मारायचा काही नाही ते. तर एकदाच दाखवतो म्हणजे कशाप्रकारे आपण इफेक्ट मारणार आहोत. तर भावनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, एक तुम्हाला मी एक डेमो दाखवतो की आज आपण अशा प्रकारे हेअर इफेक्ट शिकणार आहोत. तर भावनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर बघा भावनो, अशा प्रकारे आपण हेअर इफेक्ट शिकणार आहोत, ते पण आपल्या मोबाईलमध्ये. PC सारखाच आहे भावनो. तर बघू शकता तुम्ही, एकदम खतरनाक प्रकारे आपण म्हणजे जे काय सेटिंग आहे ते तुम्हाला समजून जाईल. त्यासाठी भावनो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ न स्किप करता लास्टपर्यंत बघा, कारण की जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला समजणार नाही. जर तुम्ही लास्टपर्यंत व्यवस्थित व्हिडिओ बघितला तर 100% तुम्हाला आजचा जो काय आपला टॉपिकवरती व्हिडिओ आहे तो तुम्हाला 100% समजेल. चला तर भावनो, आता कुठल्या वेळेला लागला होता, आता मी तुम्हाला आपल्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर भावनो, आता आपल्याला ते इफेक्ट मारायचं आहे. त्यासाठी आता तुम्हाला 2 ॲप लागतील. तर पहिला ॲप आपला स्केचबुक, त्यानंतर आपले जे काही इफेक्ट मारण्याचा ॲप लाईटरूम. ते तुम्ही जर तुमच्याजवळ नसेल तर प्लेस्टोरवरती उपलब्ध आहे भावनो. त्या ठिकाणी तुम्ही ते ॲप डाउनलोड करून म्हणजे इन्स्टॉल करून यूज करू शकता, काय विषय नाही. तर या ठिकाणी काय करतो भावनो, आपले जे काही स्केचबुक ॲप आहे ना ते आपण या ठिकाणी ओपन करून घेऊ सर्वप्रथम. तर या ठिकाणी बघू शकता मी ओपन करून घेतलं आहे. तर आता मी काय करतो भावनो, आपल्याला या ठिकाणी नवीन प्रोजेक्ट करायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी मी डिस्चार्ज वगैरे करून या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर फ्रॉम इमेजवर क्लिक करा. त्यानंतर भावनो, मी एक तुम्हाला इमेज दिली आहे, ती इमेज आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायची आहे. म्हणजे आता मी दिली नाही, म्हणजे तुमचा जो कोणताही मॉडेल असेल किंवा तुमच्या स्वतःची PNG फोटो असेल ते तुम्ही ॲड करून घ्या ठिकाणी. आता एक सांगायचं म्हणलं तर मेन भावनो, आपण जे काही PNG फोटो करतो तेव्हा नाही का आपले जे काही हेअर असतात, केस वगैरे, ते साईडनं अशा प्रकारे कट असतात. तर आपल्याला ते कट वगैरे न दिसता एकदम नॅचरल लुकमध्ये केस तयार करायचे आहेत. तर ते सांगणार आहे तुम्हाला, बघा मी कशाप्रकारे करतो काय नाही. आणि एक मेन सेटिंग आहे भावनो, ते काळजीपूर्वक बघा म्हणजे तुम्हाला समजून जाईल 100%. तर या ठिकाणी आपलं जे काही फोटो आहे तो आपण या ठिकाणी इम्पोर्ट करून घेतला आहे, काही विषय नाही. तर या ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन दिसेल भावनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्मूथ एज दिसेल नाव. त्या स्मूथ एजच्या नावावरती बघू शकता तुम्ही, या ठिकाणी स्मूथ एजचं नाव आहे, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर एकदम स्टार्टिंगचा ब्रश आपल्याला या ठिकाणी यूज करायचा आहे. तर त्या ब्रशवरती मी क्लिक केला आहे भावनो. आणि याची जे काही सेटिंग आहे ते तुम्ही बघू शकता, किंवा जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही डायरेक्ट स्क्रीनशॉट काढून तुम्ही त्याची जे काही सेटिंग आहे ते लावू शकते व्यवस्थितपणे. तर बघा, साईज 13.8% ठेवली, फ्लो याचा 13% आहे आणि स्ट्रेंथ आहे एकदम 11% ठेवला आहे. तर एवढी सोपी सेटिंग आहे भावनो, काही विषय नाही. ते एवढं बघून घ्या. एवढं झालं आहे, त्यानंतर मी या ठिकाणी पॅक करून टाकतो. तर आता बघा भावनो, आपला जे काही इफेक्ट आहे ते मी कशाप्रकारे मारतो, आपल्या फोटोवरती कशाप्रकारे अप्लाय करायचा ते ब्रश ते बघून घ्या. तर ब्रश आहे भावनो मेन मुलं. तर आता बघा या ठिकाणी मी कशाप्रकारे करतो काय नाही ते. तर बघा भावनो, म्हणजे अशा प्रकारे आपला जो काही आहे तो कार्यक्रम असा करून टाकायचा व्यवस्थितपणे वरी. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. बघा, तर हे अशा प्रकारे करून घ्या तुम्ही पण, सोपा खेळ आहे. एवढंच होतं भावनो, म्हणजे मेन सेटिंग वगैरे. आणि एक काम आहे लास्टला, म्हणजे लाईटरूममध्ये जायचं आहे. त्यामध्ये एक इफेक्ट आहे ते तुम्हाला दाखवतो, बघून घ्या. एवढं झाल्यावर नाही, अजून मेन इफेक्टसुद्धा आहे. म्हणजे आपला हेअरचा होता तो आपण या ठिकाणी मारून घेतो आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे उगं थोडं काय करायचं, वरी असे काढून टाकायचं, म्हणजे नॅचरल लुक देऊन टाकायचं आपल्या केसाला. बघा मी अशा प्रकारे करतो, व्यवस्थितपणे होईल भावनो, बाकी काही नाही. हे बघा अशा प्रकारे या ठिकाणी मग थोडं या साईडची म्हणजे असे रोटेट वगैरे चेंज करून जसं तुम्ही व्यवस्थितपणे करून घ्या आपले. काही जरी केलं तर भावनो लास्टला फोटो आपला चांगला दिसला पाहिजे, बाकी काही नाही. आणि एकदम PC टाईपमध्ये आपले जे काय आहे ते ब्रश यूज करतो भावनो, बघू शकता तुम्ही. त्याच प्रकारे आपला जो काय वापर होतो, म्हणजे PC सारख्या ब्रशसारखा, म्हणजे PCच्याच ब्रशसारखा वापर होतो. बघा अशा साईडला काय करायचं, असं वगैरे थोडंफार बॉटम साईजला अशा प्रकारे मारून घ्यायचं आहे. तर बघू शकता भावनो, एकदम खतरनाक प्रकारे आपले जे काही केस आहेत ते झाले आहेत, PC टाईपमध्ये दिसून जाईल तुम्हाला. तर एवढे केलं आहे भावनो. आता आपल्याला काय करायचं या ठिकाणी, एवढं झाल्यानंतर या ठिकाणी 3 डॉटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शेअरवर क्लिक करा, सेव्ह टू डिव्हाइस करून घ्या. तर आपला जे काही फोटो आहे तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झाला आहे. तर बघू शकता तुम्ही, या ठिकाणी मी तुम्हाला एक खाली फोटो दाखवतो आपला, तो आपला गॅलरीमध्ये सेव्ह झाला आहे. किती MBचा झाला आहे भावनो, बघू शकता तुम्ही, KBमध्येच आहे. तर याची थोडीफार आपल्याला क्वालिटी इन्क्रीज करायची आहे. त्यासाठी काय करायचं आहे, सेंड करून घ्यायचं आपल्याला आपल्या लाईटरूममध्ये. तुम्हाला म्हणलो होतो लाईटरूमची गरज आहे आपल्याला यासाठी.
तर एक लाईटरूम ॲपसुद्धा तुम्ही इन्स्टॉल करून घ्या तुम्ही लवकर. तर एवढं झालं आहे भावानो, बघू शकता तुम्ही फोटो या ठिकाणी इम्पोर्ट करून घेतला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, लाईटवरती जायचं आहे, कॉन्स्टंट वाढवा थोडंफार आणि याचं जे काय हायलाईट आहे ते थोडंफार मायनस करा, 31 ठेवा. आणि यामध्ये प्लस पॉईंट भावानो तुम्हाला फेस इफेक्ट वगैरे शिकण्यात येईल, काही विषय नाही. बघू शकता कशा प्रकारे मारतो काय नाही ते व्यवस्थित काळजीपर्यंत